नमस्कार. रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत वालपापडीची भाजी. याची रिक्वेस्ट स्नेहा ठाकूर यांनी केली होती. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. 300 ग्राम वालपापडी आपण ही सोलून कापून घेतलेली आहे. याला घेवडीच्या शेंगा पण म्हणतात. एक छोटा बटाटा नाही वापरला तरी चालेल. एक मोठा टोमॅटो बारीक चिरलेला, 2 मोठे कांदे बारीक चिरलेले, 1 चमचा भाजलेली सुक्या खोबऱ्याची पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा जिरं, 2 चमचे मालवणी लाल मसाला, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, तेल 1 चमचा, जिरं, कांदा, मीठ. गॅस फुलवरती ठेवला आहे. टोमॅटो, गॅस स्लो करून घेऊया. लाल मसाला, हळद, कोथिंबीर मिक्स करून घेऊया चांगलं. सुक्या खोबऱ्याची पावडर अशी करून ठेवली की आपल्याला भाज्यामध्ये कुठे पाहिजे असेल तेव्हा पटकन वापरता येते. अशी पावडर आपण करून ठेवायची. सुक्या खोबऱ्याचे तुकडे करून तव्यावरती चांगली भाजून घ्यायची. भाजते वेळी तेल टाकायचं नाहीये. आणि मग त्याची पावडर अशी बनवून ठेवून द्यायची बरणीमध्ये भरून. म्हणजे आपल्याला जेव्हा पाहिजे असेल भाज्यामध्ये ते 1-2 चमचे आपल्याला अशी वापरता येईल. भाजी घालूया. बटाटा मिक्स करून घेऊया. मीठ घालूया. 1 वाटी पाणी परतून घेऊया. गॅस मीडियम करूया आणि झाकण ठेवून आता आपण शिजायला ठेवून देऊया. मीडियम गॅसवरती आपल्याला 10 मिनिटं झाली आहे. अधूनमधून आपण परतून घेतलेली होती भाजी. थोडासा हिंग घालूया. हिंगाने भाजीला चांगली टेस्ट येते. हिंग फोडणीमध्ये घातलं तरी चालेल. आता झाकण ठेवून आपण मंद आचेवर शिजून घेऊया. स्लो गॅसवरती 10 मिनिटं झाली आहे. झाकण काढून घेऊया. कोथिंबीर घालूया. भाजी आपण झाकण घालून 10 मिनिटं मीडियम गॅसवरती आणि 10 मिनिटं स्लो गॅसवरती शिजून घेतली आहे. आणि भाजी आता आपली तयार आहे. गॅस बंद करूया. वालपापडीची भाजी आपली बनवून तयार आहे. अशा पद्धतीत बनवली तर खूप चविष्ट होते आणि ह्याला साहित्य पण कमी लागते. अशी भाजी तुम्ही करून बघा आणि मला सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा. धन्यवाद.